To watch Marathi films and shows, download Shimaru Me app. विचारामध्ये थिंकिंगनेस पण आहे. बघ ना, देव्यांनी देवासारखी नाही, ह्या देव्यासारखी देवानी फार कमी मुलं बनवली नाही. हा बघ ना, यांचं सगळंच करेक्ट असतं, यांना सगळंच जमतं. म्हणजे यांचं अभ्यास येवन, डान्स येवन, लवशिप येवन. केशव अरे, आत्ताच तर आपण वेगळे असू शकतो ना. तू काय, मी काय, अनुष्का काय, मैथिली, अभिषेक, सगळ्यांचा रंग वेगळा, ब्राईट ब्राईट, आपली स्टाईल, आपले कपडे, ॲटिट्यूड, स्वप्न, सगळं वेगळं. तुला सांगू, आपण बाहेरच्या जगात गेलो ना की खरी घिसाई सुरू होईल. आपल्या सगळ्यांचे रंग असे फिके पडून जातील. A4 साईज मध्ये घुसडून फिट केले. तुला सांगू, तू आहे ना, आजच्या इतकी मला कधीच करेक्ट वाटली नाहीस, कधीच राईट वाटली नाहीस. खरे खरे तुझ, आत्ताच आपण वेगवेगळे असू शकतो, नंतर आपण सेम टू सेम. ए तुला एक सांगू, कोणा सांगू नको. मी लिहिलं, एक दुसरे से हटके, दिमाग से फुल टू सटके. बास यार अभिषेक, काय सतत अंगांगाशी? अगं रिलॅक्स, तू गर्लफ्रेंड आहेस माझी. गर्लफ्रेंड काय, वेडा झालास का? कसली गर्लफ्रेंड, कुठली गर्लफ्रेंड? अगं शरू, एवढी चिडतेस कशाला? जाऊ दे यारशी. थांब, I am warning you, huh? You're warning me? मी माझ्या बापाची वॉर्निंग कधी ऐकलेली नाहीये, तर तुझ्यासारख्या पुचाट किड्याची ऐकेन? ब्लडी युसलेस फालतू. फालतू इतके दिवस अभिषेक अभिषेक चाललं होतं, त्याचं काय? सो अच्छा, फक्त एक्झाम पुरता बकरा होतो मी. मिस बिंधास ब्युटी विथ ब्रेन्स, कळलं ना? बाय. शरयू थांब, शरयू वाट लावून टाकेन तुझी मी. शरयू, बोला अभिषेक. हा काय हलकटपणा आहे? हलकटपणा? आणि तू केलंस त्याचं काय? शेवटी आलास असणार लायकीवर. यू ब्लडी मोरॉन. ए आवाज खाली घ्यायचा, एका क्लिक वरती तुझं आयुष्य बर्बाद करू शकतो मी. बिंदास ड्युटी. व्हॉट डू यू वॉन्ट? जस्ट वन नाईट. यू अँड मी. कुठलं हॉटेल बुक करू सांग, की तुझ्या घरी, तुझ्या बेडरूम मध्ये. ए हा ठीक आहे, मग तुझे हे सगळे फोटो मी तुझे बाबा म्हणजे मेघराज सरदेसाई यांना फॉरवर्ड करतो.
He will be so happy, Nashar, you. Blackmail kartois. काय नंबर आहे? 9820. वेलकम टू माय हाउस बेबे. अभिषेक, तू म्हटल्याप्रमाणे मी घरी आले. मला खरंच उशीर झालाय, मला माझे स्नॅप्स दे. अगं थांब ग, तुझ्या 3B मधले ब्युटी एक्सपिरियन्स करतोय ना मला. तू म्हटलं तसं म्हणतो ना मी. माय बेबी, माय शोना, माय एंजल. बस हा, मीच बघते. यू आर गोइंग द राईट वे बेबे. मी काय, तू इथे शरेव, लोड नको घेऊ, सब डिलीट. काय तू डिलीट केलं? तू डिलीट केलंस विनया? काय डिलीट केलं? ए अभिषेक, अरे साले तुला काय वाटलं बे? तुझ्या आईला हाउ डेअर यू साले. सोड, काय केली तरी मी साला. मी मित्र समजायचो. अरे कसला मित्र आहे साला तू? अरे सोड त्याला. ए सोड विनया, विनया थांब. विनया, अरे आपण कॉलेजचे फ्रेंड्स होत यार, आणि ही किती नालायक आहे माहिती ना तुला? अरे आपल्या दोघांमध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करते ती, आणि मी त्याचाच बदला घेतोय. मला माहिती आहे ती खोटारडी. मी पण ना, पण तू जे केलं ना तो दलिंदरपण आहे, हलकटपण आहे. अच्छा, हलकटपण. आणि तू काय मोठा सज्जन लागून गेलास का रे? येडा आहे काय? मी सज्जन नाहीच आहे, पण तुझ्यासारखा महिला पण नाही आहे. माझ्यामुळे परेशानी होत असेल थोडीफार, पण कोणाची जिंदगी नाही बर्बाद करत मी. अभ्या तू स्कॉलर पुट्टाय, डबल असं कोणासोबत करू नको. करणार, 100 वेळा करणार, आणि हिच्या बरोबर तर 100 वेळा करणारच. काय करणार? शरीव घे, कर समोर उभी आहे. काय करणार तू? देव कर शरू शरू कटकट. हे घे, नाही येणार परत. ए बाय, धीरे चाल, गेला तो. एक मिनिट, तू अरे तू मंगळसूत्र काय घातलंयस? अरे यार, ते आपलं ठरलंय ना, तू जोपर्यंत येस बोलत नाही तोपर्यंत घालणार. तुलाच तर द्यायचं. बस ना यार. थँक्स विनया. नो प्रॉब्लेम. तो अभिषेक असं काहीतरी करेल वाटलंच नव्हतं. मला वाटलं की माझ्यासारखा चमे असेल ना. काइंड ऑफ. मला पहिल्यांदा खूप भीती वाटली रे. पहिल्यांदा असं वाटलं की नेहमी आपल्याला हवं ते सगळंच मिळतं असं नाही. थिंग्स कॅन गो टेरिबली रॉंग. आता फाईन आहे ना सगळं? झालं तर मग विचार नाही करायचा. माझं बघ, माझं दिमाग खाली असेल ना की चिखलदऱ्यावानी चिल वाटतंय. हा ते नसलं तर मग जात आहे 48 degrees Celsius. आपल्याला ते जमत नाही.
शरयूकडे हा फोन. शरयो शरयो. हे बघा, तिला शांतपणे विचारा. शरयो. हो बाबा, आले, काय झालं? बाबा, मी समजावून सांगते. हे फोटोज ऍक्च्युली चुकून घेतले गेलेत. मला माहिती पण नव्हतं. त्या जीतू भाईंवर मी भरोसा नाही ठेवला, कारण माझा तुझ्यावर विश्वास होता आणि तू स्वतःची आणि आमची अब्रू वेशीवर टांगून आलीस. शरयू, अगं, हे असले कपडे, असले फोटो? आता कळलं का 24 तास नजर ठेवून होतो हिच्यावर? आणि एवढं लक्ष दिलं तरी सुद्धा कार्टिनी रंग उधळायचे ते उधळलेच. अगं, लाज वाटली पाहिजे तुला. अगं, माझं ऐकून तर घ्या. आवाज खाले. अगं गायत्री, या असल्या खोटारड्या लोकांना लाज लज्जा काही नसते. आपल्या समोर हे रूप आणि बाहेर हे रंग. खोटारडी आहे ही, चोरटी आहे, फसवी आहे ही मुलगी. अगं, आम्ही तुझ्यावर भरोसा ठेवला. भरोसा? काय बोलीस तू? काय विचारतोय मी? काय बोलीस तू? काही नाही बाबा. काहीतरी बोललीस तू? काही नाही. नाही, मी ऐकलंय. बोल ना, बोल बोल. मी ऐकलंय, बोल. नाही, काही नाही. म्हणजे तू काय बोलली नाहीस? नाही. म्हणजे मी काय ऐकलं नाही? हो ना. हाच तो खोटारडेपणा, हीच ती लपवा छपवी, हीच ती फसवेगिरी. हो ना, हो ना, हो ना. ही वेळ तुम्हीच आणली माझ्यावर. शरे, अगं, नुसते केसांना हायलाइट केले तर माझे केसच कापून टाकले. शरू, इकडे जायचं नाही, तिकडे जायचं नाही, हे करायचं नाही, ते करायचं नाही. नुसता टॉर्चर, नुसती बंधनं. मुलगी नाही झाली तुम्हाला, शिक्षा झाली आयुष्यभराची. मी नटले, माझ्या आवडीचे कपडे घातले, माझ्या मनात येईल तसं वागले, नाचले बागडले, माती खाल्ली. अरे, कुणाच्या बाबाचं काय गेलं? शरव. तो गोविंद म्हणे, मुलांवर संस्कार करा, त्यांना मोकळं सोडा. नवीन मराठी चित्रपटांसाठी डाउनलोड करा शेमारू मी ॲप.